आपण ॲप्लिकेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन हा टॉपिक पाहणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला जे काही एक्झाम्पल्स दिले जातात त्याच्यावरनं क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करायचं असतं. क्वाड्रॅटिक इक्वेशन रेडीमेड दिलेलं नसणार आहे, त्यासाठी तुम्हाला दिलेल्या कंडिशन प्रॉपरली रीड करावं लागतील, त्याला कोरिलेट करावं लागेल आणि इक्वेशन फॉर्म करावं लागेल. तुम्ही हे गणित जितकी जास्त सोडवत जाल तेवढे तुम्ही हॅबिच्युअल व्हाल आणि तुम्हाला कंडिशन पटपट कळतील. सो लेट्स स्टार्ट. The first example is product of Pragati's age 2 years ago and 3 years hence is 84. Find her present age. काय शोधायचं आहे? प्रगतीचं आजचं वय. अशा इक्वेशन मध्ये आपल्याला जे फाइंड करायचं असतं इन जनरल आपण ते व्हेरिएबल म्हणून कन्सिडर करतो. आपण लिहिणार लेट प्रगतीच प्रेझेंट एज. प्रेझेंट म्हणजे आजचं वय. प्रेझेंट एज बी एक्स इयर्स. हे तर झालं. आता प्रोडक्ट घ्यायचा. प्रोडक्ट ऑफ कशाचा प्रोडक्ट आहे? प्रोडक्ट ऑफ प्रगतीज एज 2 years ago and 3 years hence. म्हणजे प्रगतीचं 2 वर्षापूर्वीचं आणि 3 वर्षानंतरचं वय याचा प्रोडक्ट घ्यायचा. तिचं आजचं वय माहिती आहे. सिंपल थिंग. तुमचं आजचं वय जनरली आपण 15 years कन्सिडर करू. 2 years ago तुमचं एज किती होतं? तुम्ही आजच्या एजमधून 2 years मायनस करणार. म्हणजे तुमचं आजचं एज जर 15 असेल तर 2 years ago युअर एज वॉज 13 years. Similarly, if you want to find your age after 3 years, you simply add 3 years in your present age. That is 15 plus 3 is equal to 18 years. ठीक आहे. सेम काम आपल्याला इथे करायचं. प्रगतीचं आजचं वय किती आहे? x आहे. So we write here 2 years ago she was. किती वर्षाची असेल ती? आजच्या वयातनं 2 वर्ष मायनस करा. She was x minus 2 year. And after 3 years she will be. सिंपल आहे. आजच्या वयात तिचे 3 years ऍड करा. सो x प्लस 3 years. तिचं 2 वर्षापूर्वीचं वय काढलं, तिचं 3 वर्षानंतरचं वय काढलं. आता याचा प्रोडक्ट घ्यायचा. सो x minus 2 into x plus 3, the product is 84 and that is the given. Okay. So you have to open the bracket. आता लक्षात घ्या ब्रॅकेट कसं ओपन करायचं तुम्ही ऍक्च्युअली तुम्हाला येतच आहे. परत एकदा रिमाइंड करा. फर्स्ट ह्या ब्रॅकेट मधल्या फर्स्ट टर्म ह्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करायचं. सेकंड टर्मने परत दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करायचं. सो x इंटू एक्स एक्स स्क्वेअर, एक्स इंटू 3x, मायनस 2 इंटू एक्स मायनस 2x, मायनस 2 इंटू 3 मायनस 6 विच इज इक्वल टू 84. सो x square 3x minus 2x it's plus minus 6 minus 84 which is equal to 0. आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशनला स्टँडर्ड फॉर्म मध्ये आणायचं. आरजीएसला 0 केले. x square plus x हे होणार 90 which is equal to 0. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन कुठल्या मेथडनी सोडवायचं इट्स टोटली डिपेंड ऑन यू. तुम्हाला जी सोपी वाटेल ती वापरा. मी याला फॅक्टरायझेशन मेथडनी सॉल्व करते. आपण सुरुवात कुठून करतो मुलांनो? स्प्लिटिंग मिडल टर्म तर करतोच, पण मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती फॅक्टरायझेशन मेथडमध्ये. आठवते तुम्हाला? आपण लास्ट टर्म पासून प्रोडक्ट पासून स्टार्ट करूयात. आता अशा 2 टर्म शोधायच्या ज्यांचा प्रोडक्ट -90 आहे. इथे प्रोडक्ट कसा आला? निगेटिव्ह. दॅट मीन्स डेफिनेटली ओनली 1 टर्म इज निगेटिव्ह. आता 90 प्रोडक्ट ज्यांच्या सगळ्या पॉसिबिलिटी लिहा त्यांना क्वेश्चनिंग करा. आता पहिलं येईल 91 जा 90, 15 6 जा 90, त्याच्यानंतर 10 9 जा 90. दोन्ही प्रश्न विचारायचे. याची सम येईल 91, सबट्रॅक्शन 89 जमेल का? नाही. आपल्याला मिडल टर्म 1x हवी. ओनली 1x. याची सम येईल 21, याचं सबट्रॅक्शन येईल 9. ही पण चालणार नाही, ही पण चालणार नाही. याची सम येईल 19, सबट्रॅक्शन येईल 1. जमेल. ही पेअर आपल्याला जमेल. सो वी राईट हिअर 10 into 9. डेफिनेटली 10 9 जा 90 but minus 90. That means only one term is negative. Which one? As to middle term. Middle term is positive. So this sign given to the bigger number. Okay. Without sign त्याच्यातला bigger number शोधायचा आहे. So plus 10 minus 9. यांचा आन्सर येईल 1. Plus 10 into minus 9 याचा आन्सर येईल -90. ठीक आहे. सो मिडल टर्म स्प्लिट करून लिहियात. फर्स्ट टर्म ॲज इट इज. मिडल टर्म ऐवजी आपण प्लस 10x minus 9x minus 90 which is equal to 0. Make the group of 2. काय कॉमन काढा? x. काय शिल्लक राहील? x + 10 - 9 कॉमन काढा. x -9 कॉमन काढल्यामुळे ही झाली प्लस
9 10s are 90 which is equal to 0. These two brackets are same, x plus 10, next bracket x minus 9 which is equal to 0. So compare individually with 0, x plus 10 is equal to 0 or x minus 9 is equal to 0. Therefore x is equal to minus 10 or x is equal to 9. But what is the x? X is the Pragati's present age, and we know that age can't be negative. We write here, but age can't be negative. Therefore x is equal to minus 10 is not acceptable. Therefore x is equal to 9. We write here, Pragati's present age is 9 years. समजलं मुलांना? स्टेप बाय स्टेप जाल तर डेफिनेटली तुमचं आन्सर येईल. पुढचं गणित पाहूयात. ते आहे the sum of square of two consecutive even natural number is 244. Find the numbers. लक्षात घ्या, नंबर्स कसे आहेत? कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नॅचरल नंबर. कॉन्सिक्युटिव्ह म्हणजे लगतचे. जर तुम्ही एक नंबर x मानत असाल तर दुसरा कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नंबर तुम्हाला x प्लस 2 मानावा लागेल, कारण लगतचे. लक्षात घ्या 2 4 6 हे कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नॅचरल नंबर्स आहेत. मग तुम्ही जर 2 मानला तर पुढचा मिळवण्यासाठी 2 मध्ये तुम्हाला 2 ऍड करावा लागेल. त्याचा पुढचा घेतला तर त्याच्या ह्या 2 मध्ये तुम्हाला 2 प्लस 2 4 ऍड करावे लागतील, कारण प्रत्येक दोन नॅचरल नंबर मधला डिफरन्स 2चा असतो. लक्षात घ्या 4 मायनस 2 आन्सर 2 येतं, 6 मायनस 4चं आन्सर पण 2 येतं. म्हणजे इव्हन नॅचरल नंबर गेट डिफर बाय 2. सेम थिंग जर तुम्हाला ऑड आला तुम्ही पण तेव्हाही तसंच करणार. जर तुम्ही एक नंबर x मानत असाल तर दुसरा कॉन्सिक्युटिव्ह नॅचरल इव्हन नंबर तुमचा x प्लस 2 असणार आहे. इव्हन नंबर बोलतात, फक्त नॅचरल नंबर नाही. जर नुसतं नॅचरल नंबरच्या बाबतीत आलं असेल तुम्ही 1 ऍड केला असता. लक्षात घ्या मी तुम्हाला काय सांगते ते, जर तुम्हाला दोन कॉन्सिक्युटिव्ह नॅचरल नंबर मानायचे असतील नुसते नॅचरल तर पहिला x घेतला तर दुसरा असेल x प्लस 1. जर तुम्हाला कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नॅचरल नंबर घ्यायचे असेल पहिला जर x मानला तर दुसरा x प्लस 2 येईल. अँड सेम थिंग अबाउट द ऑड नंबर ऑल्सो. पहिला ऑड नॅचरल नंबर तुम्ही x मानला तर दुसरा कॉन्सिक्युटिव्ह ऑड नॅचरल नंबर तुम्ही x प्लस 2च मानणार आहात, कारण दोन ऑड नंबर पण दोनचेच डिफर असतात. ठीक आहे. सम ऑफ स्क्वेअर ऑफ टू कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नॅचरल नंबर आपण ते कन्सिडर करून घेऊयात. लेट टू कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नॅचरल नंबर्स be x and x plus 2 बाय कंडिशन. काय कंडिशन दिलेली आहे, काय करायचं आपल्याला? याचं कंडिशन अशी आहे सम ऑफ स्क्वेअर ऑफ, म्हणजे ह्या दोघांची सम घ्यायची पण त्यांचा स्क्वेअर करून घ्यायचे. सो फर्स्टचा स्क्वेअर प्लस सेकंड नंबर आहे x प्लस 2 त्याचा स्क्वेअर विच इज इक्वल टू 244. ठीक आहे. सो x स्क्वेअर तसाच येईल. हिअर वी हॅव टू ओपन द ब्रॅकेट a प्लस b होल ब्रॅकेट स्क्वेअरचा आयडेंटिटी वापरूयात. सो a स्क्वेअर प्लस 2 इंटू a इंटू b प्लस b स्क्वेअर विच इज इक्वल टू 244. लेट्स सी x स्क्वेअर प्लस x स्क्वेअर 2x स्क्वेअर 2 2 जा 4 प्लस 4x प्लस 4 मायनस 244 LHS मध्ये निगेटिव्ह झाला. लेट्स सी 2x स्क्वेअर प्लस 4x स्क्वेअर मायनस 244 प्लस 4 मायनस 240 इज इक्वल टू 0. याला आपण आणखी सिंपल करूयात. डिवाइड इच टर्म बाय 2 लिहूयात. डिवाइड इच टर्म बाय 2. सो 2 नी डिवाइड करतो आपण प्रत्येक टर्मला. सो हे होणार x स्क्वेअर प्लस 2x मायनस 120 0 डिवाइड केलं तर आन्सर 0च येत आहे. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला सिंपल फॉर्म मध्ये मिळालं. याचे फॅक्टर पाडूयात आपण. x स्क्वेअर प्लस 2x मायनस 120 विच इज इक्वल टू 0. इथे कुठली मेथड वापरायची इट्स टोटली डिपेंड ऑन यू. कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड वापरा, फॉर्म्युला मेथड वापरा, फॅक्टरायझेशन मेथड वापरा. इन जनरल फॅक्टरायझेशन मेथडनी गणित पटकन सॉल्व्ह होतं. सो इथे पण तेच झालंय. आपला प्रोडक्ट येतोय मायनस 120.
अशा दोन टर्म शोधा की ज्यांचा प्रोडक्ट -120 आहे, त्याच दोन टर्मची ॲडिशन आणि सबट्रॅक्शन मिडल टर्म आहे. सो लेट्स सी. आता 120 चा सोपा ऑप्शन आहे 12 10 चा, बिकॉज 12 - 10 is 2. प्रोडक्ट कसा आहे? निगेटिव्ह. याचा अर्थ एकच टर्म निगेटिव्ह, कुठली? मिडल टर्मला विचारा. हे जे काही सांगते मुलांनो, ही ॲज अ ट्रिक म्हणून तुम्ही फॉलो करा. हे कुठे मेन्शन नाही केले, तुम्हाला पटकन कळावं याच्यासाठी सांगते मी. आता एकच टर्म निगेटिव्ह, कुठली? 12 का 10? मिडल टर्मला विचारला. मिडल टर्मला जी साईन आहे ते ह्या दोघांमध्ये विदाऊट साईन असताना जे मोठे आहेत त्यांना द्या. कोण मोठा दिसतोय? हा, म्हणजे ऑफकोर्स 10 बिकम मायनस. +12 इंटू -10 -120. प्रोडक्टमध्ये एक टर्म निगेटिव्ह, पूर्ण प्रोडक्ट निगेटिव्ह होतो. 12 - 10 याचा आन्सर आहे ना 2. ओके, ठीक आहे. मग फर्स्ट टर्म तुम्ही अशीच लिहिणार, मिडल टर्मला स्प्लिट करा आणि लास्ट टर्म ॲज इट इज विच इज इक्वल टू 0. सो मेक द ग्रुप ऑफ 2. तुम्ही कॉमन काढाल x, ब्रॅकेटमध्ये राहील x +12 -10, मायनस साईन कॉमन काढली आहे, ही साईन प्लस होणार. 10 नी 120 डिवाइड केलं, आन्सर येतं 12 विच इज इक्वल टू 0. सो हे दोन ब्रॅकेट सेम आहे, एकदाच लिहा. पुढच्या ब्रॅकेटमध्ये x -10 इज इक्वल टू 0 येतोय. सो x +12 इज इक्वल टू 0 और x -10 इज इक्वल टू 0. सो x इज इक्वल टू -12 +12 RHS ला जाऊन मायनस होतोय. x इज इक्वल टू -10 RHS ला जाऊन प्लस होतोय. x चे दोन आन्सर आलेत, -12 and 10. पण कंडिशन काय? What is the x? X is an even natural number, and you know that natural number can't be negative. You write here natural number can't be negative. So x is equal to -12 is not acceptable. So value of x is equal to 10. हा फर्स्ट नॅचरल नंबर मिळाला, याचा कॉन्जुगेटिव्ह दुसरा नंबर काय येणार? Therefore consecutive natural number is x plus 2 is equal to 10 plus 2 is equal to 12. Therefore even natural, of course they are consecutive, even natural consecutive numbers are काय काय आले मुलांनो? 10 and 12. If you want you can check it. 10 square is 100 plus 12 square is 144. Their sum is 100 plus 144. The sum is 244. So let's say in the orange garden there are 150 orange tree. The number of trees in each row is 5 more than that in each column. Find the number of trees in each row and column. एक ऑरेंज गार्डन आहे, त्याच्यामध्ये टोटल 150 ऑरेंज ट्रीज आहेत. काही ट्रीज ज्यावेळेस आपण गार्डनमध्ये सगळ्या गोष्टी रोमध्ये पाहतो त्यावेळेस जर उभं कन्सिडर करत असो तर त्याला आपण कॉलम म्हणतो, हॉरिझॉन्टल पाहत असतो त्याला आपण रो म्हणतो. आणि तुम्हाला माहिती आहे रो इंटू कॉलम इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ ट्रीज. हेच आपल्याला करायचं आहे. मग टोटल नंबर ऑफ ट्रीज तुम्हाला माहिती आहे किती आहेत? 150. तर तुम्हाला प्रत्येक रो आणि कॉलममध्ये किती ट्रीज आहेत हे फाइंड आउट करायचं आहे. पण लक्षात घ्या त्यांची पण एक कंडिशन एकमेकांशी. काय सांगितलंय? द नंबर ऑफ ट्रीज इन इच रो इज 5 मोर दॅन दॅट इन द इच कॉलम. म्हणजे रो मध्ये जे ट्रीज आहेत ते कॉलम मध्ये असलेल्या ट्रीज पेक्षा 5 नी जास्त आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कुठले कन्सिडर करावे लागतील? पहिल्यांदा तुम्हाला कन्सिडर करावे लागतील लेट नंबर ऑफ ट्रीज in column be x and number of trees in row b. रो मधले 5 नी मोर आहेत. मग कॉलम मधले जे x असतील तर रोज मध्ये किती असतील? x plus 5. x plus 5. You know that number of trees in the column into number of trees into row is equal to total number of trees. तेच करणार आहोत. सो बाय कंडिशन अशी आहे टोटल नंबर ऑफ ट्रीज दिलेले आहेत. देअरफॉर x इंटू x प्लस 5 इज इक्वल टू 150. ओपन द ब्रॅकेट. x इंटू x स्क्वेअर, x इंटू 5x मायनस 150 विच इज इक्वल टू 0. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण सॉल्व करूयात.
प्रोडक्ट किती आहे 150. कसं करणार 15 10 जा प्रोडक्ट निगेटिव्ह दॅट मीन्स ओनली वन टर्म इज निगेटिव्ह. मिडल टर्मला विचारूयात. हे मिडल टर्मला साईन मोठ्या नंबरला दिली आणि मग राहिलेली साईन छोट्या नंबर दिली. 15 - 10 याचा आन्सर येतं 5. सो वी राईट हिअर एक्स स्क्वेअर प्लस 15x मायनस 10x मायनस 150 इज इक्वल टू 0. मेक द ग्रुप ऑफ 2. ह्या ग्रुपमधून x कॉमन निघेल. x प्लस 15 मायनस 10 कॉमन काढू. x मायनस साईन प्लस होईल. सो 10 1 जा 10 5 10 5 जा 15 विच इज इक्वल टू 0. हे दोन्ही ब्रॅकेट सेम आले आहेत म्हणून आपण एकदाच लिहूयात. x प्लस 15 x मायनस 10 इज इक्वल टू 0. सो इंडिव्हिज्युअली कंपेअर विथ 0. x plus 15 is equal to 0 or x minus 10 is equal to 0. Therefore, x is equal to minus 15 or x is equal to 10. What is the x? x हे कॉलम मधले ट्रीजचे नंबर्स होते. नंबर्स कांट बी निगेटिव्ह. काउंटिंग आपण कधी निगेटिव्ह करत नाही. सो वी राईट हिअर नंबर्स कांट बी negative. Therefore, x is equal to minus 15 is not acceptable. Our correct answer is x is equal to 10. x हे कॉलम मधले ट्रीज आहेत. कॉलम मध्ये किती ट्रीज आहेत 10. तर रो मध्ये 5 ने जास्त म्हणजे किती ट्रीज येतील x plus 5 म्हणजे 10 plus 5 is equal to 15. Therefore, number of trees in column is equal to x is equal to 10 and number of trees in row is equal to x plus 5 is equal to 10 plus 5 is equal to 15. If you want you can check it. 10 into 50 that is a 150 and these are the total number of trees. Vivek is older than Kishore by 5 years. The sum of the reciprocal of their ages is 1/6. Find their present ages. लक्षात घ्या इथे दोन मुलं आहेत विवेक आणि किशोर म्हणून तुम्ही दोघांच्यासाठी सेपरेट व्हेरिएबल नाही कन्सिडर करणार आहात. इथे लक्षात घ्या विवेकचं वय किशोरच्या वयावर डिपेंड आहे कारण विवेक किशोरपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. लेट्स सी विवेक इज ओल्डर मीन्स मोठा कुणापेक्षा किशोरपेक्षा किती वर्षांनी 5 वर्षांनी. म्हणजे तुम्ही किशोरचं वय जर कन्सिडर केलं तर त्याच्या वयात जर 5 वर्ष ऍड केले तुम्हाला विवेकचं वय मिळून जातं. सो तुम्ही व्हेरिएबल कोणासाठी मांडताय पहिले किशोरसाठी माना. किशोरच्या एज मध्ये 5 years ऍड करा देन यू गेट द एज ऑफ विवेक. सो लेट किशोर्स प्रेझेंट एज बी x years and Vivek's present age be x plus 5 because Vivek is older मोठा आहे कुणापेक्षा किशोरपेक्षा किती वर्षांनी 5. x कुणाचं वय किशोर किशोरच्या वयात जर 5 years ऍड केले तर तुम्हाला विवेकचं वय मिळतंय. सो विवेक्स प्रेझेंट एज बी x plus 5 years. ओके काय कंडिशन आहे सम घ्यायची आहे पण कशाची रेसिप्रोकल ऑफ देअर एजेस. त्यांची सम त्यांच्या एजेसची रेसिप्रोकल घ्यायची. रेसिप्रोकल म्हणजे काय पहा जर किशोरचं वय x असेल तर x चा रेसिप्रोकल येतो 1/x. विवेकचं वय आहे x plus 5 त्याचा रेसिप्रोकल येते 1/x plus 5. ओके कळलं तुम्हाला रेसिप्रोकलचा अर्थ. सो वी राईट हिअर बाय कंडिशन. द कंडिशन इज वी हॅव टू टेक द सम. त्यांच्या एजेसच्या रेसिप्रोकलची सम किशोरचा एज आहे x त्याचा रेसिप्रोकल होतोय 1/x. विवेकचा एज आहे x plus 5 त्याचा रेसिप्रोकल होतोय 1/x plus 5 आणि त्याची सम आहे 1/6. ठीक आहे आपण डिनॉमिनेटर सेम करून घेऊयात. सो बाय क्रॉस मल्टिप्लिकेशन x plus 5 into 1x plus 5 मध्ये प्लस साइन x into 1x डिनॉमिनेटर मध्ये x इनसाइड ब्रॅकेट x plus 5 is equal to 1/6. So let's see x plus x 2x plus 5 upon x into x x square x into 5 5x which is equal to 1/6. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूयात. सो हे होणार 6 इनसाइड ब्रॅकेट 2x plus 5 is equal to x square plus 5x. याला आपण प्रॉपरली लिहूयात. दॅट इज x square plus 5x is equal to 6 2 जा
12x, 6 5 30, x square plus 5x minus 12x minus 30 is equal to 0. हे दोघं पण LHS असल्यावर मायनस झाले, RHS तुमची 0 झाली. So required quadratic equation is x square 5x minus 12x, that is a minus 7x minus 30 is equal to 0. Product negative आहे, so minus 30 ऑप्शन शोधा. आणि 15 2 जा 30, 15 plus 2 70, 15 minus 2 13, नाही चालणार, आपल्याला 7 हवंय. 10 3 जा 30, 10 plus 3 13, 10 minus 3 7, मॅच होतोय, फक्त साइनला मॅच करावा लागेल. प्रोडक्ट का साइन निगेटिव्ह, दॅट मीन्स ओनली वन टर्म इज निगेटिव्ह. विच वन? आज टू द मिडल टर्म. मिडल टर्मला जी साइन आहे. आता दोघांमधला मोठा नंबर कुठला आहे? 10, त्याला देऊन टाका. -10 + 3 याचा आन्सर येतं -7. ओके, सो यू राईट हियर x स्क्वेअर -10x + 3x -30 इज इक्वल टू 0. ह्या ग्रुपमधून काय कॉमन काढाल? x, ब्रॅकेटमध्ये राहील x -10. काय कॉमन काढाल? 3, ब्रॅकेटमध्ये राहील x -3 10 जा 30 विच इज इक्वल टू 0. सो x -10 नेक्स्ट ब्रॅकेटमध्ये x + 3 इज इक्वल टू 0. सो x -10 इज इक्वल टू 0 और x + 3 इज इक्वल टू 0. Therefore x is equal to 10 or x is equal to -3. But what is the x? X is the edge, and you know that edge can't be negative. We mention here edge can't be negative. Therefore x is not equal to -3. That is, x is equal to -3 is not acceptable. We direct write x is not equal to 3. Therefore x is equal to 10. But what is the x? Kishore's present age. So we write here Kishore's present age is equal to x is equal to 10 year, and Vivek's present age is equal to x plus 5 is equal to 10 plus 5 is equal to 15. पुढचं गणित पाहूयात. गणित पाहूनच भीती वाटली ना? ॲक्च्युली तसं नाही आहे. तुम्ही जर जर प्रॉपरली रीड केलं तुम्हाला डेफिनेटली कळेल. सो लेट स्टार्ट. Mr. Kasam runs a small business of making earthen pots. He makes a certain number of pots on a daily basis. Production cost of each pot is ₹40 more than 10 times the total number of pots he makes in one day. If the production cost of all pots per day is 600, find the production cost of one pot and the number of pots he makes per day. लक्षात घ्या, कासम एक बिझनेसमॅन आहे जो earthen pot बनवतो. तो काय करतो? रोज काहीतरी नंबर ऑफ पॉट्स बनवतो. ठीक आहे, किती पण असतील, 7 असतील 8 असतील वॉट एव्हर इट, तो रोज स्पेसिफिक नंबर ऑफ पॉट्स बनवतो. आणि हे पॉट बनवायची प्रोडक्शन कॉस्ट, एका पॉटची प्रोडक्शन कॉस्ट कशी आहे? प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच म्हणजे एका पॉटची आहे ₹40 मोर दॅन, 40 रुपये जास्त. कशाने? 10 टाइम्स द टोटल नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे. म्हणजे तो एका दिवसात जेवढे पॉट बनवतो त्याची 10 टाइम्स करायची, त्याच्यात ₹40 ऍड करायचे. हे जे तुम्हाला इक्वेशन मिळेल तेवढी त्याची एका पॉट बनवायची प्रोडक्शन कॉस्ट आहे. तुम्हाला तेच शोधायचं आहे. फाइंड द प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन पॉट अँड द नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स पर डे. तो एका दिवसात किती पॉट बनवतो आणि एक पॉट बनवायची प्रोडक्शन कॉस्ट किती आहे हे शोधायचं. ठीक आहे, प्रोडक्शन कॉस्ट कशी असायला हवी हे इथे सांगितलंय. सो लेट स्टार्ट. वी राईट हियर लेट he makes x pot in one day म्हणा किंवा he makes x pot in per day. he makes x pots per day. रोज तो किती पॉट बनवतो? x. एवढे पॉट्स तो बनवतो. प्रोडक्शन कॉस्ट किती असेल? मग तुम्हाला लावी लागेल प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन पॉट. एका पॉटची प्रोडक्शन कॉस्ट किती आहे? पहा, कंडिशन दिलेली आहे. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच म्हणजेच वन पॉट इज किती असेल पहा, ₹40 मोर. मोर म्हणजे जास्त, ₹40 मोर म्हणजे ऍड केले. दॅन कशापेक्षा? 10 टाइम्स द टोटल नंबर ऑफ पॉट्स. कुणाचे 10 टाइम्स घ्यायचे? टोटल नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे. एका दिवसात तो किती बनवतो? x. त्याचे किती घ्यायचे? 10 टाइम्स. म्हणजेच 10x + 40 is the production cost of one pot. कळतंय मुलांना तुम्हाला?
आपण काय केलं, अगोदर किती पॉट बनवतो मांडले, एक पॉट, तो रोज बनवतो. मग प्रोडक्शन कॉस्ट कशी असावी याची कंडिशन यांनीच दिलेली आहे. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट इज ₹40 रुपीज मोर, म्हणजे ऍडिशन केले कशापेक्षा 10 टाइम्स द टोटल नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे. एका दिवसात तो किती पॉट बनवतो, एक पॉट बनवतो, त्याची 10 टाइम्स घ्यायची, 10x, ती 40 मध्ये ऍड करायची. ही झाली त्याची प्रोडक्शन कॉस्ट. तो त्या दिवसात जेवढे पॉट बनवतात त्यातल्या एका पॉटची प्रोडक्शन कॉस्ट आहे आणि तो एवढे पॉट बनवतो. ओके, हे तर कळलं. काय कंडिशन दिली आहे, इफ प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ऑल पॉट्स पर डे, एका दिवसात त्यांनी जेवढे पॉट बनवले त्याची किंमत होती ₹600. ठीक आहे, आता हे सगळं एकेका दिवसाचंच आहे. एका दिवसाचे पॉट आणि एका पॉटची किंमत एकेकाच आहे. ठीक आहे, मग त्या दिवसात त्यांनी जे काही प्रोडक्शन केलं तर त्याला किती रुपये लागले, ₹600. सो वी राईट हिअर ॲज पर कंडिशन किती पॉट बनवले, x. एका पॉटची किंमत किती होती, 10x प्लस 40. नंबर ऑफ पॉट इनटू प्राइस ऑफ वन पॉट इज इक्वल टू टोटल कॉस्ट, ती होती 600. येते लक्षात. x काय, नंबर ऑफ पॉट्स, हे काय, एका पॉटची किंमत. नंबर ऑफ पॉटला एका पॉटच्या किंमतीने मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला टोटल कॉस्ट मिळते 600. नाव वी हॅव टू ओपन द ब्रॅकेट अँड फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन. x इंटू 10x स्क्वेअर, x इंटू 40x मायनस 600 इज इक्वल टू 0. खूप मोठं क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण स्मॉल करूयात. कसं स्मॉल करणार, वी राईट हिअर डिवाइड ईच टर्म बाय 10. सो लेट्स सी, याला 10 ने डिवाइड केलं की 10 गेट कॅन्सल. हिअर रिमेनिंग x, हिअर 10 दॅट इज द 4x मायनस 10 60 विच इज इक्वल टू 0. छोटं झालं क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता पहा, प्रोडक्ट किती हवा आहे, -60 आणि त्याची मिडल टर्म हवी 4. सिंपल आहे, 10 6 जा, प्रोडक्ट निगेटिव्ह, दॅट मीन्स ओनली वन टर्म इज निगेटिव्ह. मिडल टर्मचे साइन मोठ्या संख्येला द्या. 10 - 6 आन्सर इज 4. यू राईट हिअर x स्क्वेअर प्लस 10x मायनस 6x मायनस 60 इज इक्वल टू 0. मिडल टर्मला आपण स्प्लिट केलं, मेक द ग्रुप ऑफ 2. काय कॉमन काढा, x. काय शिल्लक राहील, x प्लस 10 मायनस 6 कॉमन काढा, x मायनसचे होणार प्लस 6 10 = 60 विच इज इक्वल टू 0. These two brackets are same. X plus 10, x minus 6 is equal to 0. Therefore, x plus 10 is equal to 0. X minus 6 is equal to 0. X is equal to minus 10 or x is equal to 6. But what is the x? Number of pots. Let he makes x pot. Number of pots can't be negative. We write here numbers. Calculating numbers can't be negative. Therefore, x is equal to minus 10 is not acceptable. Therefore, x is equal to 6. What is the x? X is the number of pots he makes per day. Therefore, we write here he makes 6 pots in a day. एका दिवसात किंवा per day, whatever you say. In a day. Okay. Cost of, आता production cost पाहिजे. Cost of one pot. किती मांडली होती आपण, लेट्स सी. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन पॉट 10x प्लस 40 होती. आपण x ची व्हॅल्यू घालूयात. सो 10x प्लस 40 इज इक्वल टू 10 इंटू ए व्हॅल्यू ऑफ x इज 6 प्लस 40 इज इक्वल टू 60 प्लस 40 इज इक्वल टू 100. मग एक पॉटची प्रोडक्शन कॉस्ट किती आहे, ₹100. ठीक आहे. एका दिवसात किती पॉट बनवले होते, 6. एका पॉटची कॉस्ट किती होती, 100. आणि त्या दिवशी एका सर्टेन दिवशी इफ प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ऑल पॉट्स पर डे 600 पर डे, म्हणजे एका दिवसाची टोटल प्रोडक्शन कॉस्ट 600 असेल. होती ना मॅच, पहा ना किती पॉट बनवले, 6. एका पॉटची किंमत किती आहे, 100. 6 इंटू 100 600. पर डेची प्रोडक्शन कॉस्ट 600 मॅच झाली. So he makes 6 pots in a day. Cost of one pot is equal to ₹100.